वर्ल्ड पेट्स फॅशन आयोजित पेट्याले आणि मांजराले प्रदर्शन आयतवार 21 फेब्रुवारी दिसा 9:30 वाजताना जागो मालादेवी मैदान कारवार. प्रवेश शुल्क प्रत्येकी 250 रुपये, स्पॉट एंट्री 350 रुपये, नगद बक्षीस 75,000 पर्यंत. इतर बक्षीस फर्स्ट बेस्ट इन शो 15,000 रुपये, दुसरे 10,000, तिसरे 9,000, चौथे 7,000, पाचवे 5,000, छठवे 4,000, सातवे 3,000, आठवे 2,000. बेस्ट पपी इन शो 2,000 रुपये, बेस्ट इंडियन ब्रीड इन शो 2,000, बेस्ट शो मांजर 2,000 रुपये, बेस्ट इंडियन ब्रीड इन शो 2,000 रुपये, फर्स्ट मांजरा भितर बेस्ट 5,000 रुपये, दुसरे मांजरा भितर बेस्ट 3,000 रुपये, तिसरे मांजरा भितर बेस्ट 2,000 रुपये. या शोचे जजेस मिस्टर रितेश मित्तल, सेक्रेटरी गोल्डन रिट्रायव्हर क्लब ऑफ इंडिया, मेंबर ऑफ बेंगलोर कॅनिन क्लब, जर्मन शेफर्ड क्लब ऑफ इंडिया, करावळी कॅनिन क्लब. तसेच दुसरे जज मिस्टर सुधाकर कातकेनेनी, मेंबर ऑफ WCF अँड इंटरनॅशनल जजेस. अधिक माहितीसाठी संपर्क आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन संपर्क विश्वजित अणवेकर 8073234081, श्रेयस अणवेकर 6360508259. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And